अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील मोहाड येथील श्रीराम मंदिर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते। या भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताह 4 फेब्रुवारी 2022 शुक्रवारपासून सुरुवात करण्यात आली, तर काल म्हणजे 11 फेब्रुवारी 2022 रोजी सांगता करण्यात आली। शेवटच्या दिवशी संपूर्ण भक्तगणांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, तर दुपारी दिंडी सोहळा संपन्न झाला। या दिंडी सोहळ्यात मोहाडी गावचे असंख्य भाविक सहभागी झाले होते। मोहाडी या गावामध्ये अखंड श्रीराम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं श्रीराम मंदिर यांच्याकडून, आणि आज या अखंड हरिराम सप्ताहाची सांगता आहे दिंडीकडून। तर ही जी परंपरा चालू आहे आणि या दिंडीला किती वर्ष होत आहे, ही दिंडी कशा पद्धतीने काढली जाते याबाबतची माहिती आपण जे भजनी मंडळ आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, व इथले जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या देखील आपण या ठिकाणी मनोगत घेणार आहोत की कशा पद्धतीने हा दिंडी सोहळा आपण दरवर्षी आयोजित करत असतात। हा जो दिंडी सोहळा आहे हा कधीपासून चालू झालेला आहे आणि कधीपर्यंत याच्या कशा पद्धतीने हा दिंडी सोहळा साजरा केला हा जो दिंडी सोहळा आहे हा दिंडी सोहळा माघ महिन्यामध्ये सप्ताहाला 56 वर्ष पूर्ण झाले आणि या 56 वर्षाची परंपरा आपले वरसाडे येथील रामदास बाबा आणि नाचेंगिडा येथील विठ्ठल बाबा गोतमारे यांनी सुरू केलेली आहे। ती परंपरा 56 वर्षापासून चालू आहे आणि हा दिंडी सोहळा असा भंडाऱ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर हा गावात दिंडी सोहळा निघतो आणि दिंडी सोहळा निघल्यानंतर शांतता होते आणि याचप्रमाणे परत अजून रामनवमीला एक सप्ताह सप्त्याला 2.5 वर्ष झालेले, फार जुना पुरातन काळापासून हा सप्ताह रामनवमीचा पण या गावामध्ये चालू आहे। आणि या गावाची संप्रदायाची परंपरा म्हटली तर या गावातून कुठलाही कीर्तनकार नसताना या गावातून 37 वर्षापासून मोहाडी श्री क्षेत्र कोथडी मुक्ताईनगर येथे पायी दिंडी सोहळा 37 वर्षापासून सतत चालू आहे। हे गाव बाबतीमध्ये या गावाचं नाव लौकिक आहे आणि या आता या 56 वर्षाची परंपरा पूर्ण होऊन या दिंडी सोहळ्याची आज सांगता आहे। अखंड हरिनाम सप्ताहामध्ये कशा कशा पद्धतीचे कीर्तन वगैरे काय काय केलं होतं त्याबद्दलची आवाज पद्धत या दिंडी सोहळ्यामध्ये कीर्तनकार कसं काही परमार्थी बाबतीत पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी, पहिल्या दिवशी नामपर अभंग होतो म्हणजे नाम म्हणजे देवाचं नाम कसं घ्यावं काही याच्यावर बोलल्या जातं आणि शेवटच्या दिवशी म्हणजे कृष्णाचं वर्णन होतं आणि मधले जे दिवस आहे 6 दिवस याच्यामध्ये मग कोणी गो हत्येवर बोलतं, कोणी आई वडिलावर बोलतं, कोणी भ्रूण हत्येवर बोलतं, अशी या कीर्तनाची परंपरा आणि वैष्णव मार्गात माडकरी वाजा शाकाहार बना या सर्व गोष्टी या कीर्तनाच्या स्वरूपून लोक त्यांना दिल्या जातात। जनजागृती पण या ठिकाणी सगळ्या प्रकारचे असे आपले कीर्तन होत असतात। आपल्याला दिवाकर चौधरी देखील या दिंडी सोहळ्याबद्दलची आणि त्यांच्या गावामध्ये चालू असलेल्या या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगतेनिमित्त ती आपल्याला ही माहिती देतील की कशा प्रकारे 7 दिवस या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला। एक आमच्या तरुण मनांमध्ये एक उत्साह असतो आणि आम्हाला खूप चांगलं आणि मोलाचं मार्गदर्शन या हरिनाम सप्ताहातून मिळतं। नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगे या तुकारामांच्या अभंगाप्रमाणे आम्हाला एक ऊर्जा स्रोत या सप्ताहाच्या माध्यमातून मिळतो आणि आम्ही विविध क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल किंवा राजकीय इतर क्षेत्रात, प्रत्येक क्षेत्रात आम्हाला या हरिनाम कीर्तन सप्ताहामधून प्रत्येक कीर्तनकार येऊन मार्गदर्शन करतात आणि त्याचा आम्हाला फायदा होतो। धन्यवाद। सोहळ्यामध्ये आमच्या 56 वर्षापासून या सप्ताहाला जवळपास सुरुवात झालेली आहे आणि तो अखंड आणि अविरत असा चालू आहे। त्यानंतर येथे
बहुतेक करून कीर्तनकार महाराज जे येतात ते सामाजिक सामाजिक दृष्टिकोनातून सर्वांना मोलाचं असं मार्गदर्शन करून या ठिकाणी जातात. आमच्या गावात अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह इथे मी तरुणांना उपदेश करतो की या मार्गदर्शनामध्ये पडा आणि देवाचं नाम मंथन करा. Thank you.
Bye.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.